या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आंबोलीतील 150 फूट खोल दरीत आढळलेला मृतदेह काढला बाहेर। योग दिन उत्साहात आणि वाढदिवस राष्ट्रवादीच्या सामंतांचा, जुगलबंदी वैभव नाईक राजन तेलींची। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्ग कबड्डी फेडरेशनचा मनमानी कारभार चालू आहे। तसेच वशिलेबाजी करत सिंधुदुर्ग कबड्डी फेडरेशन काम करत असल्याचा आरोप सिंधुदुर्ग जिल्हा फेडरेशन खेळाडू संघर्ष समितीने केलाय। आज सकाळी तेलियाळीमध्ये जी आम्ही बैठक आयोजित केली होती त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशिक्षक, कबड्डीप्रेमी, क्रीडा संघटक, कोचेस आणि खेळाडू यांनी जो तक्रारीचा पाडा वाचला संघटनेच्या विरोधात, तो अत्यंत भयावह आहे। तर भविष्यामध्ये यामुळे काय होईल की खेळाडूंचं नुकसान होईल आणि ते अनेक स्पर्धांपासून, अनेक निवडींपासून, अनेक पुरस्कारांपासून वंचित राहतील। तर तसं होता कामा नये, म्हणून कोणीतरी याची जबाबदारी घेतली पाहिजे। याकरिता आम्ही सिंधुदुर्ग कबड्डी संघर्ष आणि उत्कर्ष समिती असं आम्ही प्रायोगिक तत्त्वावर हे नाव देऊन संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही जी समिती आम्ही आता निर्माण केली आहे आणि याच्यात जे काम करणारे सक्रिय कार्यकर्ते आहेत ते पूर्ण जिल्ह्याचा तालुकावाईज दौरा करून या कामी सगळ्या खेळाडूंना एक आम्ही आत्मविश्वास देऊ आणि भविष्यात त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन हा जो मनमानी कारभार आहे त्याची आम्ही दखल घेऊन वरिष्ठांना, जे संबंधित आम्हाला न्याय देऊ शकतील, यांच्याकडे हा तक्रारीचा पाडा आम्ही वाचणार। दुसरीकडे आणि एक बाजी करत क्रीडापटूंचं सिलेक्शन केलं जातं, त्याबद्दल काय सांगा? वशिलेबाजीचं असं म्हणता येईल की जो खरा खेळाडू हिरा असतो त्याला डावलून अचानकपणे त्या खेळाडूला बाहेर काढून दुसऱ्याच खेळाडूची वर्णी लागणं, हे जो खरा खेळाडू आहे त्याच्या मनाला किती लागत असेल, त्याला त्याच्यावर जो अन्याय होतो तो माझ्यासारख्या खेळाडूला, या स्थितीशी आम्ही सगळे आहोत, किती वाईट वाटेल याची तुम्ही दखल घ्या आणि असं भविष्यात होऊ नये म्हणून वॉचडॉग आपण जे म्हणतो वॉचडॉग, तर त्या वॉचडॉग पद्धतीने आम्ही साधारणपणे अशा पद्धतीचं काम करू। माझं नाव बाळासाहेब सावंत, मी कबड्डीप्रेमी आहे आणि आजच्या झालेल्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील होतकरी कबड्डीपट्टूने, अनुभवी खेळाडूने, पंचाने ही केलेली तक्रार होती। आमची तक्रार नाही, ही खेळाडूंची तक्रार आहे आणि ही तक्रार दूर करण्यासाठी या संघर्ष आणि उत्कर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत। कबड्डीपट्टू असं सांगत होते की आमचं सिलेक्शन झालं होतं, आम्ही अनेक मॅचेस खेळलो होतो, पण लास्ट मोमेंटला जिथे खेळाची वेळ आली मॅचेस, त्यावेळेला त्यांना डावलून कधी न खेळलेल्या खेळाडूला संधी दिली, हा त्या खेळाडू झालेला अन्याय आहे आणि भविष्यात असं या जिल्ह्यामध्ये होऊ नये। एक कबड्डीपट्टू आणि कबड्डीप्रेमी म्हणून आमची भूमिका राहील, यापुढे असं होणार नाही। जे आत्ताच करमळकरांनी सांगितलं की आम्ही वॉचडॉगच्या भूमिकेत असू आणि हा विषय आम्ही सर्व स्तरावर लावून धरू।
आहे हा खेळाडूंचाच आरोप आहे जो त्यांच्यावर अन्याय झाला आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ही आमची संघर्ष समिती काम करेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. योग भारतानं जगाला दिलेली आरोग्याची किल्ली. जागतिक योग दिनानिमित्तानं जगभर योगासना करत साजरा केला जातो. या निमित्तानं पाहुयात राजकारण्यांचा योग. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. अभी हम खड़े हो जाएंगे, आसन करेंगे, खड़े होकर किए जाने वाले आसन. अभी दोनों हाथों को ऐसे इंटरलॉक करेंगे और सर के ऊपर रखेंगे और श्वास भरते हुए ऐसे उठेंगे, एड़ियां उठा लेंगे, पंजे के ऊपर आ जाएंगे. ये बहुत ही अच्छा आसन है, इसको ताड़ आसन बोलते हैं. इससे आपके हाथों का दर्द, पैरों का दर्द, जैसे अभी पिंडलियां हमारी जो काफ है वो खींच रही है, तो इससे जो रात को क्रैम्प्स आते हैं ना वो नहीं आएंगे, पिंडलियों में दर्द नहीं होगा, घुटने दर्द ठीक हो जाएंगे, कमर का दर्द ठीक होगा. पूरी 206 हड्डियां खींच जाती है इसके अंदर. धीरे से वापस. अभी हाथ ऐसे वापस आना है. अब त्रिकोण आसन करेंगे और वो आसान है, कर सकते हो. दोनों पैरों को ऐसे खोल लीजिए और एक पैर को, लेफ्ट वाले पैर को ऐसे सीधा करो. हाँ, और एक हाथ यहां रखो, एक कान के पास में रखो और ऐसे झुकते हुए जाओ. ऐसे जितना झुक सकते हो, जबरदस्ती नहीं करना. और ऐसे हथेली को देखना है ऊपर की तरफ. हाँ, जितना कर सकते हो उतना ही करो, जबरदस्ती नहीं. धीरे से वापस, बिल्कुल आराम आराम से. अभी दूसरी साइड भी करेंगे ऐसे ही. और थोड़ी देर रुकना है क्योंकि जब फोटोग्राफी कर रहे हैं ना तो उनको करने दो थोड़ा सा. धीरे से ऐसे ही जाएंगे, हाथ सीधा, हथेली को देखना है. बातें नहीं करना, नहीं तो फोटो में बात करते हुए आ जाओगे, फोटो अच्छी नहीं आएगी. और ये फोटो ना पीएमओ ऑफिस तक जाने वाली है, तो अच्छे से करो. धीरे से वापस. अभी बैठ जाएंगे. अभी देखो, एक ऐसे अगर बैठ सकते तो ऐसे बैठ जाओ. ए बातें नहीं, बीच में बाइट नहीं. इंडिया टीवी बहन थोड़ा सा, इसीलिए तो थोड़ा मत करो डिस्टर्ब. बोल दिया नहीं कर. अभी सुनो, अभी आपको मंडूक, प्लीज कोई भी बाइट अभी मत लो. देखो ऐसे मंडूक आसन करना, ये आपको डायबिटीज के लिए बहुत अच्छा है. ऐसे थोड़ा सा झुकना, जितना झुक सकते हो, जबरदस्ती नहीं करना. हाँ, तो इससे सर्वाइकल भी ठीक होगा, डायबिटीज ठीक होगी, मोटापा कम होगा, गैस कब्ज, एसिडिटी भी निकलेगी. धीरे से वापस. इसके बाद ऐसे अगर आप लेट जाएंगे, ऐसे लेट सकते हो तो लेट जाइए. ये देखिए आपके लिए बहुत ही अच्छा है. ये कमर दर्द वालों, माताओं बहनों को ना ज्यादा कमर दर्द रहता है, तो अब ऐसे लेट करके थोड़ा सा श्वास भर के ऐसे उठना है. ऐसे, हाँ, इससे कमर दर्द ठीक होती. जिनको भी कमर में दर्द है ना, ये किया करो, थोड़ा थोड़ा करो रोजाना और फिर इसको बढ़ाओ तो कमर दर्द एकदम से ठीक हो जाएगी. धीरे से वापस. अब देखो बाईं करवट लेके ऐसे आराम से ऐसे लेटना है. और मैं आपको इस तरफ से करके एक बार दिखाता हूं, आप देखना, फिर आपको करना है. एक बार देख लो. ये ऐसे करना है, दोनों हाथ ऐसे खोलना है और दोनों पैरों को मिला के एक तरफ लेकर के जाना, दूसरी तरफ. इसको बोलते हैं मरकट आसन. ये
कमर दर्द वाला, कैसा भी कमर दर्द हो, स्लिप डिस्क भी हो तो भी ठीक हो जाएगा। ऐसे करना है। अभी करिए, अभी सभी करो। हाँ बहुत अच्छा, दोनों ताई ऊपर मेरे सामने आजू बाजू बैठी बहुत अच्छा कर रही है। ऐसे ही करो, श्वेता जी की तरह करो। देखो आज एक बहुत बड़ा दिन है, इंटरनेशनल योग डे, और माननीय प्रधानमंत्री जी के द्वारा एक ऐसे यशस्वी प्रधानमंत्री जिसने पूरे इस वर्ल्ड के अंदर भारत का नाम किया है राजनीति के उसमें। नहीं तो पहले भारत को कोई देखता नहीं था, कोई पूछता नहीं था। आज जो बाइडेन भी आकर के पहले हाथ मिलाता है। ये एक भारतीय संस्कृति की जीत है। आर्थिक की गुलामी, राजनीतिक और संस्कृति को यदि आज किसी ने जगह दिलाई है तो है माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी। ऐसे फिर थोड़ा पैर खोल करके करिए, ऐसे 1 से 2 बार करें और बाईं ओर करवट लेके धीरे से बैठ जाएंगे वापस। इतना आपको रोजाना करना है और फिर इसको थोड़ा थोड़ा बढ़ाना है। फिर जैसे ही बढ़ाएंगे तो आपका ठीक होगा। अभी देखो कपाल भाती करना है, बहुत सारे करते भी होंगे आप में से, टीवी देख के बाबा जी को देख करके करते हो। कितने जन करते कपाल भाती है? अरे वाह, ये तो सारे योगी हैं। चलो करो। इसको खाना खाने से पहले किया जाता है, खाना खाने के 4 घंटे बाद। बहुत सुंदर, बहुत अच्छा कर रहे हो आप। सारे सबके सब सीखे हुए हो। एक ट्रेडिशनल ड्रेस में योग करना भी एक बड़ी बात है। ये महाराष्ट्र की संस्कृति है। अपने अपने राज्य के ऊपर, देश को तो गर्व है ही है सबको, लेकिन अपने अपने स्टेट के ऊपर भी गर्व होना चाहिए। अपनी मातृभाषा पे गर्व होना चाहिए, अपनी राष्ट्रभाषा पे गर्व होना चाहिए। इससे गैस, कब्ज, एसिडिटी, मोटापा, पाइल्स, फिस्टुला, माताओं बहनों की जो भी समस्याएं, पीरियड से रिलेटेड समस्याएं ठीक होती है, डायबिटीज ठीक होती है, हार्ट की प्रॉब्लम ठीक होती है, सर दर्द होता है, माइग्रेन पेन होता है वो ठीक हो जाता है, कैंसर ठीक होता है, पोलियो ठीक होता है, डिप्रेशन में चले गए तो ठीक होता है। तो इतना मतलब जबरदस्त फायदा है इसका, बहुत फायदा है। और आप ज्यादातर सभी गृहिणी हैं, घर में काम करते हैं, तो आपके अंदर एनर्जी और ज्यादा रहेगी, बाई भी नहीं लगानी पड़ेगी। अब कुछ बाई बोलेगी हमारा काम खराब कर रहे हो, लेकिन आप काम करोगे तो आप स्वस्थ रहेंगे ना। अपना काम खुद करना चाहिए। रिलैक्स। अभी करेंगे अनुलोम विलोम प्राणायाम। राइट नोस्ट्रल को, राइट वाले को बंद करना और इससे लेफ्ट से श्वास भरना। ये जिनको भी सर दर्द रहता है ना, माइग्रेन पेन रहता है ना, उनके लिए बहुत ही अच्छा। जिनको याददाश्त कमजोर हो गई, मेमोरी कमजोर जिनकी हो जाती है, उनको ये ज्यादा करना चाहिए। आज आपका ये ना संदेश पूरे देश में जाएगा, इससे और लोग भी प्रेरित होंगे। रिलैक्स, विश्राम। अभी भ्रामरी करेंगे। ऐसे अंगूठे से कान को बंद कर लें, पहली उंगली यहाँ पर कपाल पर, बाकी शेष उंगली आंखों पर। करेंगे भ्रामरी, 3 बार करना है।
धीरे से वापस। अब उद्गीत करेंगे। उद्गीत में श्वास नासिका के द्वारा भरेंगे, मुख के द्वारा ओम का उच्चारण करेंगे ऐसे। शांत। ये 9:09 पे हमने स्टार्ट किया और 9 मिनट तक हमने आपका ये कुछ आसन और कुछ प्राणायाम कराए। तो यहाँ पर 9 मिनट खत्म हो जाती है। श्वेता जी और कुछ कराना है? बस इतना ही। ताई कुछ इतना ही ना? हाँ बोलो, कौन सा? ये वाला? नहीं वो त्रिकोणासन, वो कोणासन। वो फोटोग्राफी अच्छा है ना, वो उसमें आएगी मीडियम। हाँ चले, एक बार आप खड़े हो जाओ और थोड़ी देर रुकना आप लोग, ठीक है ना? वो फोटोग्राफी आई नहीं अच्छी से, तो देखो मैं यहां से सामने से करके दिखा रहा हूं कैसे करना है आपको। ऐसे पैरों को खोल लो और थोड़ी देर रुकना है, ठीक है? जैसे ही फोटो खींचे हमें बता देना। हाँ इस तरफ झुकेंगे। अब देखो इस तरफ आपको झुकना है, तो आपको क्या करना है, अपना अपोजिट, मेरा हाथ ये रहेगा लेफ्ट, आपका राइट उठाओ, आपका राइट हैंड उठाओ। हाँ और इस पैर को ऐसे करो, ऐसे इस पैर को ऐसे कर लो, है ना? और हाँ ये देखो, ये बहन दिखा रही, श्वेता जी दिखा रही। अब हाथ सीधा रहेगा और आपने ऐसे झुकना है, ऐसे। हाँ और ऊपर देखना है ऐसे। नहीं उधर ही करवा रहे ना, उधर ही तो फेस करा रहे ना। आप अभी देखो उधर जाना है आपको और ऐसे। हाँ और ऊपर हाथ रखना ऐसे सीधा, ऐसे और ऐसे देखना। हाँ ऊपर की तरफ देखो। वेरी गुड, बहुत अच्छा है। रुके रहो। थांबा। ए थांबा ताई। हाँ हो गया। ए राइट की तरफ। राइट वाला हैंड नीचे करो। कितनी देर लगाएंगे? चलो हमारा हम जो करेंगे उसका उल्टा आपको करना। अब इधर करो, दूसरी तरफ। ये अब ऐसे करो। नेक्स्ट पोस्चर वज्रासन में आ जाएंगे। जिसके घुटने में तकलीफ होगा वो इस पोस्चर को नहीं करेगा, अन्यथा इस पोस्चर को कर सकते हैं। जिससे जितना होता उतना करेंगे। एक इकलौता आसन ऐसा जो हम खाना खाने के बाद कर सकते हैं और सारे पोस्चर हम खाली पेट करते हैं। नेक्स्ट पोस्चर इसी में, दोनों घुटनों में गैप किया। शशांक आसन के लिए पोजीशन, सांस लेते हुए दोनों हाथ ऊपर, सांस छोड़ते धीरे धीरे नीचे डाउन लाइक दिस। हाँ ऐसा। और पीछे ले जाइए, हिप्स को अपने एड़ी पे लगा के रखना। ठीक है। फिर से सांस लेते हुए ऊपर, दोनों हाथ वापस, रिलीज। नॉर्मल पोस्चर आ जाएंगे अब, दंडासन।
दोनों पैर को सामने फैला के बैठना, दंडासन। लेट जाएंगे इसी में हम अब पीठ केवल। उत्तान पादासन के लिए पोजीशन, लंबी सांस लेंगे, सांस छोड़ते हुए धीरे धीरे दोनों पैरों को 60 डिग्री पे उठाने की कोशिश करना है। इनहेल, एक्सेल, अप, होल्ड, 1 2 3 4 5 6 अगेन इनहेल, एक्सेल, धीरे धीरे ऊपर, डाउन। भाई साहब पहले तो आपको मेरा नंबर कहाँ से मिला? नेक्स्ट पोस्चर सेतु बंधासन, दोनों पैर को फोल्ड करेंगे, एड़ी को अगर पकड़ पाते हैं तो पकड़ेंगे, नहीं तो हाथ नीचे रखेंगे ऐसे ही। सांस लेते हुए कमर को धीरे धीरे ऊपर उठाना है। इनहेल अप, हाँ, एक्सेल डाउन, धीरे धीरे वापस, इनहेल अप, होल्ड करिए, 1 2 3 4 5 6 7 डाउन। नेक्स्ट पोस्चर के लिए तैयार, पेट के बल पलट जाएंगे, दोनों हाथ आपके चेस्ट के बगल, दोनों पैर पीछे से जुड़े हुए, पैर का पंजा एड़ी एक साथ। भुजंग आसन के लिए पोजीशन, सांस लेते हुए धीरे धीरे चेस्ट तक का पोर्शन उठाना है। स्टार्ट, इनहेल अप, एक्सेल स्लोली स्लोली वापस डाउन, इनहेल अप, एक्सेल डाउन। थोड़ी देर इस पोस्चर में रुकेंगे, एक बार सांस लेते हुए धीरे धीरे ऊपर उठिए, रोक के रखिए, 1 2 3 4 5 6 7 डाउन। नेक्स्ट पोस्चर मकर आसन में रिलैक्स करेंगे लाइक दिस, डीप ब्रीथ, लंबी सांस लीजिए, छोड़िए, मन, मस्तिष्क, शरीर पूरी तरह रिलैक्स रिलैक्स रिलैक्स। स्पाइन का एक एक पोर्शन पूरी तरह रिलैक्स रिलैक्स रिलैक्स। खड़े हो जाएंगे, एक बार सूर्य नमस्कार के लिए पोजीशन लेंगे खड़े होकर। मंत्र के साथ मंत्र रिपीट करेंगे। सांस लेते दोनों हाथ ऊपर, सांस छोड़ते नीचे। ओम मित्राय नमः। चेंज करेंगे, ओम रवये नमः। ओम सूर्याय नमः। सांस छोड़ते सामने, सांस लेते हुए राइट लेग बैक। ओम भान्वे नमः। ओम खगाय नमः। ओम पुष्णे नमः। इस पोस्चर में आएंगे। ओम हिरण्यगर्भाय नमः। ओम मरीचाय नमः। ओम आदित्याय नमः। ओम सावित्रे नमः। ओम अर्काय नमः। ओम भास्कराय नमः। रिलीज, दोनों पैरों में गैप।
कटी चक्रासन के लिए पोजीशन, दोनों हाथ खुले हुए, सांस छोड़ते हुए अपनी कमर को बेंड करना है, ऐसा। सांस लेते हुए सेंटर, सांस छोड़ते दूसरी तरफ, लेते हुए सेंटर, छोड़ते दूसरी तरफ। इनहेल, एक्सेल, इनहेल, रिलीज। बैठ जाएंगे अब प्राणायाम के लिए पोजीशन, सुखासन। पहले 3 बार हम लंबी सांस लेंगे, छोड़ेंगे, करेंगे अनुलोम विलोम, जिसके लिए हम राइट थंब से राइट नॉस्ट्रिल बंद करेंगे, लेफ्ट से सांस को अंदर खींचेंगे, फिर लेफ्ट बंद किया, राइट से छोड़ेंगे, फिर राइट से इनहेल कर लेंगे, लेफ्ट पे एक्सेल कर देंगे, अगेन लेफ्ट इनहेल, राइट एक्सेल, राइट इनहेल, लेफ्ट एक्सेल, लेफ्ट इनहेल, right exhale, right inhale, left exhale, left inhale, right exhale, right inhale, left exhale करके रिलीज। नेक्स्ट करेंगे भस्त्रिका, लंग्स के लिए सबसे ज्यादा अच्छा प्राणायाम। सांस लेते हुए दोनों हाथ ऊपर, सांस छोड़ते हुए नीचे, नॉर्मल पोस्चर। नेक्स्ट प्राणायाम आपका भ्रामरी प्राणायाम, जिसके लिए अंगूठा आपके कान के अंदर, चारों उंगलियां आपकी आंखों के ऊपर, कमर गर्दन सीधी, आंखें बंद, लंबी सांस लेना है, सांस छोड़ते हुए मन में ही भौरे की तरह गुंजन करना है या ओम चैंटिंग करनी है मन में। लंबी सांस लिया, स्टार्ट। दोनों हाथ नीचे, 2 मिनट के लिए ध्यान की प्रैक्टिस करेंगे। सभी लोग रिलैक्सेशन पोस्चर में आ जाएंगे, शवासन। पीठ के बल लेट जाइए, दोनों पैरों के बीच में 1 से 1.5 फीट का फासला, हथेली आसमान की तरफ खुली हुई, आंखें बंद, पूरा ध्यान अपनी सांसों पे। लंबी सांस लेंगे, उससे कहीं ज्यादा गहरी सांस छोड़ेंगे। फुल कंसंट्रेशन ऑन ब्रीथ, इनहेल,
अपनी सांसों को। आपकी सांसें जितनी लंबी और गहरी होंगी, मन, मस्तिष्क, शरीर उतना ही रिलैक्स होगा। फील करिए अपनी सांसों को। जब आप सांस ले रहे हैं, आसपास की, इस यूनिवर्स की पॉजिटिव एनर्जी को इनहेल कर रहे हैं, सांस छोड़ रहे हैं, शरीर की नेगेटिव एनर्जी को एक्सेल कर रहे हैं। पॉजिटिविटी इनहेल, नेगेटिविटी एक्सेल। मन शांत, शरीर रिलैक्स। सफेद बादल के रूप में पॉजिटिव एनर्जी आपके सिर से लेके पैर की तरफ डिस्ट्रीब्यूट हो रही है, डिस्ट्रीब्यूट हो रही है, डिस्ट्रीब्यूट हो चुकी है। काले धुएं के रूप में नेगेटिव एनर्जी दोनों पैरों से बाहर निकल रही है, निकल रही है, निकल चुकी है। पॉजिटिविटी इनहेल, नेगेटिविटी एक्सेल। मस्तिष्क का तनाव दूर, शरीर की थकान दूर, मन की चंचलता शांत, शांत, शांत। पूरा शरीर रिलैक्स, रिलैक्स, रिलैक्स। ऑपोजिट काउंटिंग करेंगे हम 10 to 1। जैसे जैसे हम 1 के नजदीक पहुंचते हैं, धीरे धीरे सभी लोग दाहिने करवट लेते हुए उठ के बैठेंगे। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 and 1। धीरे धीरे दाहिने करवट लीजिए, दाहिनी तरफ अपनी बॉडी को टर्न करिए। नॉर्मल पोस्चर में उठ के बैठेंगे सुखासन में धीरे धीरे। सुखासन करेंगे सभी लोग। हाथ से आसन, ताली बजाते हुए सभी को हंसना है। कुटेजी, विक्रम काळेजी, मनीषाताई कायंदे, त्याचप्रमाणे आपल्या कैवल्यधामचे रवी दीक्षित, सर्वच विधानमंडळाचे अधिकारी, आमदार आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो। आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी संयुक्त राष्ट्रसंघामध्ये एक प्रस्ताव ठेवला। 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा व्हावा आणि जगातल्या जवळजवळ सगळ्या देशांनी त्याला पाठिंबा दिला आणि आज जगामध्ये 200 पेक्षा जास्त देशांमध्ये योग दिवस साजरा होतोय आणि त्या ठिकाणी लोक योग करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत। स्वतः माननीय पंतप्रधान महोदय हे देखील आज अमेरिकेमध्ये संयुक्त राष्ट्रसंघामध्ये जवळजवळ 150 देशांसोबत त्या ठिकाणी योगाभ्यास करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे। आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की योग ही आपली प्राचीन चिकित्सा पद्धती आहे आणि निरोगी राहण्याकरता अतिशय वैज्ञानिक
पद्धतीनं योगशास्त्र हे तयार करण्यात आलेलं आहे. विशेषतः रोग होऊच नये, आपण प्रिव्हेंटिव्ह अशा प्रकारचा विचार करतो. त्याकरता तर योगशास्त्र हे सर्वात प्रभावी अशा प्रकारचा उपाय आहे. आणि म्हणून आज ज्यावेळी आम्ही आमच्या जीवनामध्ये अनेक ताणतणावांचा सामना करत असतो, त्यावेळी लाईफस्टाईल डिसीजेस ज्याला आपण म्हणतो त्याचा सामना आम्ही करत असतो. अशा वेळी सर्वात प्रभावी उपाय ही योगासनं आहेत. आणि म्हणून आज या योग दिनाच्या निमित्ताने सर्वांना आरोग्य लाभ व्हावा आणि योगासनाच्या माध्यमातून एक स्वस्थ भारत, एक निरोगी भारत तयार व्हावा अशा प्रकारची या ठिकाणी मनीषा मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जागतिक योग दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद उपमुख्यमंत्री महोदय. यानंतर मी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या योग दिनानिमित्त आम्हाला मार्गदर्शन करावं. माननीय मुख्यमंत्री महोदय. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा. आजच्या विधान भवनाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित महामहिम राज्यपाल रमेश बैसजी, आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले अध्यक्ष या कार्यक्रमाचे आयोजक राहुल नार्वेकरजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, विक्रम काळे, मनीषाताई कायंदे, संजय कुटे आणि सर्व अधिकारी आणि आजच्या योग दिनानिमित्त खास करून आज उपस्थित सर्व मान्यवर. खरं म्हणजे आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी 9 वर्षापूर्वी योग दिवस सुरू केला आणि त्यांच्या प्रधानमंत्री कारकिर्दीला देखील 9 वर्ष होत आहेत. हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. आज खरं म्हणजे योग दिवसच नाही तर खरं तर आजचा दिवस शाश्वत आणि निरंतर ध्यानात ठेवावा असा दिवस आहे. कारण आपल्यासाठीच आजचा हा दिवस आहे. आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या मनाच्या तनाच्या संतुलनासाठी हा योग दिवस हा महत्त्वाचा आहे. 21 जून हा जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून आपण साजरा करतोय आणि खऱ्या अर्थाने याला जगभराने संयुक्त राष्ट्रसंघाने देखील मान्यता दिलेली आहे आणि म्हणून ही आपली योग साधना आदरणीय मोदी साहेबांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवली. हे देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि आज म्हणून आपण पाहतोय की एक योग ही चळवळ निर्माण झालेली आहे. या योग साधनेमुळे हे खरं म्हणजे आपली प्राचीन संस्कृती आहे. आज सगळीकडे आजच्या दिवशी पाहतोय आपण, मरीन ड्राईव्ह पहा, कुठे मैदान पहा, आता मी गेट ऑफ इंडियावरून आलो, सगळीकडे हजारो सगळे नागरिक योग करतायत. ही खरं म्हणजे एक मोठी अचिव्हमेंट आहे, एक चळवळ झालेली आहे. आणि खरं म्हणजे यंदा हा योग दिनाची जी संकल्पना आहे वसुदैव कुटुंबकम, म्हणजे भारताची जी आपली G20 जे आहे त्यासाठी देखील ही संकल्पना आपण राबवतोय. आणि म्हणून आजच्या बदलत्या जीवनशैलीमुळे, स्ट्रेसफुल लाईफमध्ये योग आवश्यक आहे. ताणतणाव कमी करण्यासाठी हा उत्तम उपाय. खरं म्हणजे अनेक असाध्य आजार देखील या योग साधनेमुळे बरे होत आहेत. याची देखील उत्तम उदाहरणं या ठिकाणी आपण पाहतोय. आणि खऱ्या अर्थाने आज आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी UN हेडक्वार्टर्स न्यूयॉर्कमधून देखील, संयुक्त राष्ट्राच्या हेडक्वार्टरमधून योग दिवस साजरा करतायत. तिथून त्या योग दिवसाचं नेतृत्व करतायत. ही देखील आपल्या भारतवासियांसाठी अभिमानाची, गौरवाची बाब आहे. आणि म्हणून आज आपण देखील आपल्या सर्व अंगणवाडी क्षेत्रातील किशोरवयीन मुलं, मुली, महिला, माता या सगळ्यांची, अंगणवाडी सेविका, मदतनीस
असे एकूण 35 लाख सदस्य एकाच वेळी संपूर्ण राज्यात या योगाभ्यास आपण करणार आहोत आणि हा योगाचा दिन घराघरात आपण पोहोचवणार आहोत. आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण सगळेजण योगा करूया, स्वस्थ राहूया, करो योग, रहो निरोग. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. All right. After this, we will have very slow, gentle rotation of the head, clockwise, anti-clockwise. मान फिरून घ्या. मानेला हळूवार फिरून घ्या. Clockwise, anti-clockwise. And then slowly, gently, face in front. चेहरा समोर घेऊन या. मत करा, प्रेमाने करा, अलगद गतीने करा, and relax होऊन करा. सर्वांनी चेहरा समोर घेऊन या. चेहरा समोर आणल्यानंतर आपण सिंपल एक अजून अभ्यास करणार आहोत. सारखा ताणतणाव कामाच्या असल्यामुळे आपले खांदे दुखताय, म्हणून सर्वांनी हात वर घ्या. हात वर घ्या, थोडा स्ट्रेच करून घ्या. समोर बघा, श्वास चालू ठेवा, चेहऱ्यावर हसू ठेवा आणि दोन्ही हातचे बोटे आपले खांद्यावर घेऊन या आणि हळूवार रोटेशन करा. स्लोली क्लॉकवाईज, स्लोली अँटी क्लॉकवाईज. प्रेमाने करा, आरामात करा आणि 2-3 क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज राऊंड केल्यानंतर चेहरा समोर घेऊन या. चेहरा समोर घेऊन या. व्हेरी गुड, वंडरफुल. स्लोली हात सोडा, चेहरा समोर घेऊन या आणि शरीरला रिलॅक्स करा, शिथिल करा. हे मानेच्या खांद्याच्या अभ्यास नंतर आपण अजून एक आसन करणार आहोत. त्याला म्हणतात तारळासन. यामध्ये थोडा बॅलन्सची गरज आहे, सर्वांनी लक्ष ठेवायला पाहिजे. आपण तयार आहोत. दोन्ही हात समोर घेऊन या, वर चला आणि नंतर आपले हील्स रेज करा. प्लीज फॉलो, फोकस, कॉन्सन्ट्रेट, बॅलन्स अँड स्माइल. डोंट फॉरगेट टू स्माइल प्लीज. चेहऱ्यावर हसू ठेवा. स्माइल अँड नाव stay, breathe slow, deep and long. Let's see we can stay for a long time. Stretch more and then slowly, gently bring your hands down, heels down. हळूवार आराम खाली या. रिलॅक्स, विश्रांती घ्या. दर आसन नंतर आपल्याला एक हॅपी हॉर्मोन्स प्रसाद भेटतो, तो ग्रहण करा, पॉज घ्या, एन्जॉय करा. ह्याच्यानंतर आपण करूया, इथे खुर्ची नाही आहे तर आपण स्वतःची खुर्ची तयार करूया. सर्वांनी हात समोर घेऊन या. हात समोर घेऊन या आणि हळूवार आपली स्वतःची खुर्ची तयार करा. स्वतःची खुर्ची तयार करा. श्वास चालू ठेवा, समोर बघा. श्वास चालू ठेवा, समोर बघा. आणि हे करता द बेस्ट पॉस्चर इज बाय हिज एक्सलेन्सी ऑल द वे डाउन. प्लीज कम बैक. बिग राउंड ऑफ अप्लॉज. प्लीज कम बैक. अपन धीरे से वापस आइए, वापस आइए. 1 राउंड ऑफ अप्लॉज फॉर हिज एक्सलेन्सी. All right. हळूवार या. After this, we will do next posture, which is त्रिकोणासन. आणि पायामध्ये अंतर द्या. हात थोडे ओपन करा. लेफ्ट फुटला बाहेर काढा. लेफ्ट फुटला बाहेर काढा आणि लेफ्ट साइड आपण सर्वांनी बेंड करा. चेहरा वर, श्वास चालू ठेवा. चेहरा वर करा, श्वास चालू ठेवा. बॉडी रिलॅक्स करा. प्लीज बी केअरफुल, मेंटेन बॅलन्स. श्वास घ्या, श्वास सोडा. थोड्या वेळानंतर हळूवार आरामात परत या. आपला लेफ्ट फूट आत घ्या, राईट फूट बाहेर काढा. हात स्ट्रेच करा. अँड नाव बेंड ऑन द राईट साइड. फेस इन फ्रंट. श्वास घ्या, श्वास सोडा. बॉडी रिलॅक्स करा, थोडा मेंटेन करा आणि थोड्या वेळ नंतर आरामात, प्रेमात स्लोली परत या. दोन्ही पाय एकत्र करा आणि चेहऱ्यावर हसू ठेवू विसरू नका. चेहऱ्यावर हसू ठेवूया. आफ्टर वी विल डू मोर आसन स्टँडिंग, दॅट इज कॉल्ड वृक्षासन. एका पायावर सर्वांनी उभे राहायचं आहे. आपला डावा लेफ्ट पाय बेंड करा. समोर बघा. प्लीज बी हात नमस्ते मुद्रा में घ्या. कॉन्सन्ट्रेट करा, मेंटेन करा. श्वास चालू ठेवा, आरामात करा आणि हात वर घ्या. चेहरा समोर,
चेहरा समोर करा आणि हळूवार करून घ्या आणि हळूवार खाली या. खाली या, रिलॅक्स करा, थोडीशी विश्रांती, थोडासा प्रसाद घ्या. आणि आता उजव्या पायाने करूया. उजवा पाय बेंड करा, हात समोर घेऊन या आणि हात हळूवार वर ठेवा. चेहरा समोर ठेवा, बॉडी रिलॅक्स करा आणि नंतर स्लोली परत या. Very well done. Slowly come back and relax. All right. One more asana. Keep it baseline. कमरेवर ठेवा, चेहरेवर हसू ठेवा आणि bend slowly मागे बेंड करा. Please maintain the balance. Bend backward. Bend backward. श्वास चालू ठेवा. Please do what you can. And after some time, slowly खाली या आणि आपण पुढे वाकूया. हात खाली घेऊन या, पुढे वाकूया. Let's bend forward. Slowly go down and forward. Please do what you can. Please do what you can. Relax your neck. Relax your head. श्वास चालू ठेवा. बॉडी रिलॅक्स करा. स्लो डाऊन बॉडीला सोडून द्या एकदम. रिलॅक्स युअर नेक, बॅक. व्हॉट अ वंडरफुल प्रॅक्टिस. स्लोली कम बॅक. Slowly come back and relax. I will just tell you simple what Muni Patanjali wrote in Yoga Sutra. एक लाईनचं एक सूत्र आहे, स्थिर सुखम आसनम. योग करताना आपल्याला स्थिर, सुखदायक, आरामदायक वाटायला पाहिजे. योग करायची, आसन करायची पद्धत प्रयत्न शैथिल्य अनंत संपत्तीभ्याम, म्हणजे एफर्टलेस करा. मारामारी, ताकद काही लावू नका. आणि नंतर ततो द्वंद्वानुभिघात, ऑल कॉन्फ्लिक्ट्स at physical, mental level go away. Now all of you please sit on the ground in Vajrasana. All of you sit on the ground in possible Vajrasana or cross leg. Please be careful. Do what you can. आपल्याला आरामात बसा. Please sit in Vajrasana or you can sit cross leg. Now, let there be smile. Let there be smile. Very important. Okay, we all would like to become, please be seated. You can sit cross leg. Okay, we can sit cross leg also. Aramat basa, mandi khalun basa, cross leg basa, and we can sit cross leg also. Now, this posture is very important. We all would like okay? So for that, we have 2-3 asanas. I'm sure we want to look handsome and beautiful, right? Let's do same mudra. Stretch your arms. Same mudra karte hain, sir. Stretch your arms. Yes. Elbow straight. Mandi pan chalel. Mandi pan chalel, sir. Yes. Okay. Stretch your hands. Haath stretch kara. And open your mouth and bring your chin down. Same mudra, jiva band. And slowly, gently come back. Close your eyes, close your mouth, relax. This is called the same mudra, Siyasana. ह्याच्या नंतर आपण करूया जिव्हा बंद. जिव्हेला ताळूला चिटकवा. Let's do जिव्हा बंद. Look at the nose, breathe through nose. All right. Slowly, gently, please come back. And now, sit cross-legged. आराम से बैठिए. Cross leg or any position. After this, we will do Parvatasana. Let's do next Parvatasana. दोनों हाथ नमस्ते मुद्रा में लाइए. दोनों हाथ नमस्ते मुद्रा में लाइए. हाथों को दबाइए आपस में और धीरे से हाथों को सर के ऊपर उठाइए. आराम से हाथों को ऊपर लेके चलिए और पूरा ऊपर स्ट्रेच करिए. खींचिए ऊपर. चेहरा सामने. मुस्कुराना भूल गए आप लोग. मुस्कुराना मत भूलिए. स्माइल, प्लीज, रिलैक्स, हैव फन. It's no stress thing, it's fun thing. Stretch up more, breathe slow, deep and long, and relax your neck, relax your body. Stretch more, and slowly come back. Gently come back. Namaste. And relax for a while. Pause is important. Remember, in life, pause, gap is important. दर आसन नंतर, प्राणायाम नंतर आपल्याला हॅपी हॉर्मोन्स,
प्रसाद भेटतो तो ग्रहण करा. नाव वी विल डू नेक्स्ट पॉस्चर. आपण सर्वांनी पाय सरळ करा. पाय सरळ करा. पाय सरळ केल्यानंतर दोन्ही हात वर घ्या. दोन्ही हात वर घ्या. स्ट्रेच करा वर. अजून वर घ्या. अजून वर घ्या. थोडा अजून. आणि श्वास सोडता सोडता पुढे या आणि आपले टाचा किंवा बोट धरा. हळूवार हळूवार पुढे या. मान खाली करा. डोकं खाली करा. श्वास चालू ठेवा. बॉडी रिलॅक्स करा. मान अजून खाली येऊ द्या. श्वास बाहेर काढा. खाली चला. गुरुत्वाकर्षणनी अजून खाली या. All right, fantastic. After some time, slowly come back. धीरे से वापस आइए. धीरे से वापस आइए. वापस आइए और हाथ पीछे रखिए. हाथ पीछे रखिए और थोड़ा बॉडी को पीछे बेंड कर लीजिए. थोड़ा पीछे की तरफ. हाथ पीछे रखिए. हाथ पीछे रखिए और थोड़ा पीछे बेंड कर लो. All right. दोनों एक मिनट. दोनों पैरों को मोड़िए. इसमें दोनों पैरों को मोड़िए. मांडी घालून बसा. मांडी घालून बसा. दोनों पैर मोड़ लीजिए. मांडी घालून बसा. पैर मोड़. यस. अब हम लोग जैसे हमारे महामहिम राज्यपाल जी करते हैं, आज उनको देख के करेंगे. सभी लोग इस तरह से राइट साइड ट्विस्ट करिए और कंधे को पीछे लाइए. राइट साइड घुमा दीजिए. बॉडी को राइट साइड घुमा दीजिए. महामहिम राज्यपाल जी इस प्रैक्टिस को लीड कर रहे हैं. सांस लीजिए. मुस्कुराना मत भूलिए. पेट को पूरा अंदर बाहर होने दीजिए. दिस विल हेल्प इन डिटॉक्स, क्लिंजिंग, प्रेशर मसाज. और अब धीरे से मुस्कुराते हुए वापस आइए. और अब धीरे से करेंगे लेफ्ट साइड. डावीकडे हळूवार ट्विस्ट करा. श्वास चालू ठेवा. अजून मागे बघा. अजून ट्विस्ट करा. पोटची हालचाल होऊ द्या. श्वास घ्या. पोट बाहेर. श्वास सोडा. पोट आत. ही हालचाल आपल्याला लिव्हर, किडनी, हार्ट, लंग्स, इंटेस्टाइन सर्वांना फायदा देणार आहे. एक चांगला दाब, प्रेशर मसाज मिळतो. हळूवार समोर या. हळूवार समोर या. ह्याच्यानंतर आपण एक अजून आसन करूया. त्याचं नाव आहे मंडूक आसन. मंडूक आसनासाठी अपन सर्वानी मंडूक आसन के लिए हम सभी ये ऊपर हाथ लाते हैं. दोनों हाथ ऊपर लाइए और सीधा बैठिए. अब इसमें हमारी छाती, पेट खुला हुआ है. सांस लीजिए पूरा. आप सांस लो, सांस छोड़ो. चेहरे को सामने रखो. हंसना मत भूलो. चेहरे पे मुस्कुराहट रखिए. तनाव मत देना. चेहरे पे मुस्कुराहट रखिए और सीधा करिए बॉडी को और स्ट्रेच करिए. और अब सांस लेना छोड़ना पूरा चालू रखिए. और कुछ देर के बाद धीरे से दोनों हाथ छोड़िए और नीचे लेके आइए. समय कम है, इसके लिए अब हम एक प्राणायाम कर लेते हैं. प्राणायाम में सभी को पता है लोम विलोम, नाड़ी शोधन. तो नाड़ी शोधन के लिए आप सब जानते ही हैं. अपना राइट हैंड को लाइए ऊपर और लेफ्ट नॉस्ट्रिल को बंद कर लीजिए. लंबा गहरा सांस लीजिए. आंखें बंद कर लीजिए. फिर नाक को बंद करिए. दूसरा नाक खोलिए. धीरे से आहिस्ता से सांस बाहर और से उसी नाक से सांस को अंदर लेना है और फिर धीरे से सांस को बाहर निकालना है. आंखें बंद रखिए. प्राणायाम का जो एक नियम है, जितना देर हमने सांस लिया उससे दुगना समय छोड़ना है. आंखें बंद है. चेहरा शांत है. चेहरे पे मुस्कुराहट है और जितना आप सांस लेते हैं उससे दुगना छोड़ना है. अनुपात मेंटेन करना है 1 से 2. अगर आपने 5 सेकंड सांस लिया तो 10 सेकंड सांस छोड़िए और जिस नाक से छोड़ा उसी नाक से वापस लीजिए. आंखें बंद रखिए. चेहरे पे मुस्कुराहट रखिए. गर्दन कंधों में तनाव मत दीजिए और आराम से जितना होता है उतना ही करना है. समय कम है, इसके लिए हम सिर्फ 5 राउंड करेंगे और उसके बाद बड़े आहिस्ता से धीरे से आप अपने हाथ को छोड़ दीजिए और नीचे लाइए. लोम विलोम के बाद हम करेंगे भ्रामरी प्राणायाम. अब सभी धीरे से हाथ नीचे लाइए और भ्रामरी प्राणायाम के लिए आप सभी को अपनी उंगलियां इस तरह से लानी है. 2 आपके आंखों पे, आईब्रोज पे और आपको कान को अंगूठे से बंद करना है. कान को अंगूठे से बंद करना है. और अब सभी लोग सांस सुनाई नहीं दे रहा है.
अच्छा नहीं, रामरी वाला, ओके, हाँ ठीक है। सांस लीजिए और फिर सांस लीजिए लंबा गहरा और फिर से भंवरे की आवाज करिए। हमको 5 बार करने वाले हैं, 3 बार और। सांस लीजिए, तीन और, फिर सांस लीजिए, एक बार और सांस लीजिए, अब धीरे से हाथ नीचे लाइए की आपण फ्री आहोत, राईट। आता आसन मध्ये परत आपण पर्वतासन करणार आहोत। हाताला साईडला ठेवा, बोटे जमिनीवर, आणि स्लोली ब्रीथ इन अँड अप, होल्ड, हातांना वळून घ्या आणि पाठी मागून परत खाली। विल डू इट वन मोर टाइम। परत हातांना वर वर, अप, होल्ड, वळून घ्या अँड बॅक। आता आपण वर जाऊन साईडला ट्विस्ट करणार आहोत। रेडी? या, ओके। ब्रीथ इन, अप, होल्ड युअर ब्रेथ, राइट फर्स्ट, कम बैक, ब्रीथ इन, लेफ्ट, ब्रीथ आउट, कम बैक, हातांना वळून परत बाहेर। आपण साईडला केलं, आता आपण साईड ट्विस्ट करणार आहोत। परत अप, कम बैक, अदर साइड, कम बैक अँड बॅक। रिलॅक्स। आता ब्रीदिंगवर आपण आपला लक्ष, जेव्हा आपण एक्सरसाइज करतो, आसन करतो, जेही केलं, आपला लक्ष ब्रेथ कडे असायला पाहिजे। का? तर मग जेव्हा आपण वर घेतो, लंग्स एक्सपॅन्ड, यू आर एबल टू ब्रीथ बेटर। आणि जेव्हा आपण परत येतो तेव्हा लंग्स आर कोलॅप्सिंग, सो यू आर एबल टू ब्रीथ आउट बेटर। तर कोणतीही एक्सरसाइज जेव्हा केली, वेन यू आर कंप्रेसिंग यू ब्रीथ आउट, when you are expanding you breathe in. एकदम सोपं आहे, राईट। नेक्स्ट व्हॉट वी डू इज, वज्रासन मध्ये बसा। वज्रासन कोण जमत नसेल तर सुखासनमध्ये जा, चालेल। सो हँड्स अप स्ट्रेट अँड बालासन। खाली जायचंय, हातांना पाठीमागे वळून घ्या। हा, जमेल तेवढं खाली जा। आता ॲब्डॉमिनल ब्रीदिंग प्रयत्न करा 5 सेकंड आणि मग वर या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आणि त्यामुळे आपल्या श्वासावर
आपलं लक्ष, चित्त, मन हे तिथे स्थिर करायचं आहे. त्याला म्हणायचं भस्त्रिका प्राणायाम. भस्त्रिका प्राणायामाने ही स्थिती जरी आपल्याला एकदम सोपी वाटत असली, ही कृती जरी आपल्याला सोपी वाटत असली, तरी सुद्धा अनेक आजारांवरती भस्त्रिका व्यायाम, भस्त्रिका प्राणायाम हा गुणकारी ठरतो. मनाची एकाग्रता वाढीस लागते, मनाची शुद्धी वाढीस लागते आणि त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनावर त्याचा परिणाम होतो आणि आपलं नित्य जीवन जे आहे ते चांगलं होतं, मंगलमय बनतं. आणि अनेक संपूर्ण दिवसभराच्या ज्या काही कृती असतील, अभ्यास कृती असतील, तर त्या करण्यासाठी आपलं मन जे आहे, आपला मेंदू जो आहे किंवा आपलं शरीर जे आहे ते सक्षम बनतं आणि त्या मनाची आणि शरीराची सक्षमता वाढीस लावणे हे संपूर्णतः या कृतींमागचं किंवा योगासनांमागचं मूळ उद्दिष्ट असतं. विराम स्थिती ही कृती सुरुवातीला 3 मिनिटापासून 5 मिनिटापर्यंत आणि 5 मिनिटापासून 15 मिनिटापर्यंत आपल्या सोयीनुसार आणि आपल्या सरावानुसार आपण वाढीस न्यायचा. म्हणजे पूर्ण नेहमी ज्याचा सराव असेल त्याने किमान 15 मिनिटांचा भस्त्रिका प्राणायाम हा करणं आवश्यक असतं. त्याला भस्त्रिका प्राणायाम समजला? ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जो प्राणायाम करणार आहोत तो कपालभाती. आता कपालभाती म्हणजे काय? तर कपाल म्हणजे मस्तक आणि भाती म्हणजे आभा किंवा तेज. आता कपाळावरचं किंवा मस्तकावरचं जे तेज आहे ते वाढीस लावणं हा या प्राणायामाचा मूळ उद्देश आहे आणि उद्देश सगळ्या प्राणायामाचा तोच आहे, म्हणजे चित्तशुद्धी आणि शरीराची शुद्धी. हे करत असताना तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही जे काही फुफ्फुस आहे ही ती छातीची पोकळी आहे. त्या छातीच्या पोकळीमध्ये फुफ्फुसाच्या खालच्या बाजूला म्हणजे उदर पोकळीच्या वरती आणि छातीच्या पोकळीच्या खाली इथे मध्ये एक डायफ्राम असतो, पडदा असतो आणि आपण श्वास आणि उश्वास करतो तो ह्या पडद्याच्या हालचालीमुळे असतो, ना की या बरगडांच्या हालचालीमुळे. बरगड आपल्याला वरच्या बाजूने वर खाली होत असताना दिसत असतात, परंतु बरगडाची हालचाल म्हणजे श्वास उश्वास नाही. त्यावेळेला पूरकाची स्थिती, रेचकाची स्थिती करायची असते. एकदा श्वास पूर्ण भरून घ्यायचा. मी काय करतोय त्याकडे लक्ष द्या व्यवस्थितरित्या. सुरुवातीला तुम्ही करू नका, त्याने सूचना दिली की त्यानंतर तुम्ही करा, म्हणजे समजून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमची कृती करायला हरकत नाही. बघा, श्वास मी पूर्णतः भरून घेतो. त्यानंतर एक मूळ स्थिती म्हणजे विरामाची स्थिती मी आणतो आहे आणि त्यानंतर मी काय करतोय, ही जी स्थिती, ही जे छातीचा पिंजरा जो आहे, बरगडे आहे, तो स्थिर असतात आणि त्यावेळेला या पोटाच्या साहाय्याने या छातीच्या आपल्या पडद्यावरती आपण काय करायचं आहे, ताण द्यायचा आहे. म्हणजे पूरक आपला संत गतीने होणार आणि रेचक मात्र काय होणार आहे, बलपूर्वक पटकन होणार. बघा, हे सगळं करत असताना आपलं मन जे आहे, डोळे बंद असले पाहिजे, मन इथे स्थिर असलं पाहिजे, 2 भुवयांच्या मध्ये इथे स्थिर करायचं आणि आपल्या श्वासावरती आपली ही जी कृती आहे ती आपला लक्ष, आवाज जो आहे तो आवाज फक्त आपल्या श्वासाचा ऐकू येणार. सुरुवात, श्वास आत घ्या, पूर्ण क्षमतेने पूर्ण भरून घ्या. छातीमध्ये थोडस रिलॅक्स, पूर्ण सोडा असं सांगत नाहीये, थोडस रिलॅक्स आणि त्याच्यानंतर स्थिती सुरू. स्टार्ट. दिसू नका, आपल्या श्वासावरती आणि कृतीवरती लक्ष स्थिर, पाठीचा कणातार आणि अत्यंत संत गतीने एकाच लयीमध्ये, ज्याप्रमाणे कबड्डी खेळत असताना कबड्डी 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 एका लयीमध्ये जसा आपल्याला आवाज अपेक्षित असतो, अगदी त्याप्रमाणे एका लयीमध्ये, लय बिघडू द्यायची नाही. ही कृती किमान 3 मिनिटे सुरुवातीला करायची. आज आपल्याला किमान 3 मिनिटे ही कृती करायची आहे. कृतीला सुरुवात. मोठे विद्यार्थी आहेत बघा, 9वी 10वीचे विद्यार्थी कृती करत नाही.
चला आवाज येऊ दे. एवढे आवाज मोठ्याने आवाज येऊ दे. आवाज आलाच पाहिजे. आवाज येतोच येतो. मुली करत नाही आहेत, मोठी मुलं करत नाही, छोटी मुलं तरी प्रयत्न करत आहेत. याला म्हणायचं कपालभाती प्राणायाम. अनेक आजारावरती, अनेक दुर्धर आजारांवरती सुद्धा हा जो काही प्राणायाम आहे तो आपल्याला उपयोगी पडतो. फक्त काही आजाराच्या स्थितीमध्ये किंवा गरोदर स्त्रियांना हा वर्ज्य आहे. हा प्राणायाम त्यांनी करायचा नाही, कारण याच्यामुळे पाठीचे, पोटाचे, छातीचे आणि हृदयाचे स्नायू जे आहेत हे उत्तेजित होतात. त्यांना रक्ताचा पुरवठा वाढतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी रक्ताभिसरणाला वेग मिळून, चालना मिळून आपल्याला रक्तामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा त्यावर वाढतो आणि त्याचबरोबर मेंदूला सुद्धा त्यामुळे रक्ताचा किंवा शरीराच्या सर्व पेशींना रक्ताचा ऑक्सिजनचा पुरवठा. सर, जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिन आहे, आपल्या शाळेमध्ये साजरा होतोय, काय प्रतिक्रिया आहे? श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव या प्रशालेमध्ये दरवर्षी 21 जून हा दिन योग दिन म्हणून साजरा केला जातो. 2014 साली सन्माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर 2014मध्ये संयुक्त राष्ट्रसभेमध्ये ठराव मांडला आणि हा ठराव जो आहे तो संयुक्त राष्ट्राने अगदी 90 दिवसामध्ये पारित केला आणि तेव्हापासून आपल्या संपूर्ण जगामध्ये हा योग दिन साजरा केला जातो. आज आपल्या पंतप्रधानांनी आपल्या संपूर्ण देशामध्ये आवाहन करून हा दिन जो आहे तो सकाळच्या सत्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यातील शाळा घेऊन हा योग दिन साजरा करण्याचं काम सुरू आहे आणि आपल्या श्री वासव विद्यालय माणगावमध्ये जवळजवळ 1000 विद्यार्थी आणि सर्व शिक्षक यांच्या समवेत हा योग दिन जो आहे तो साजरा होत आहे. काय मुलांनी सहभाग घेतलाय, काय सांगा? मुलांनी सुरुवातीला श्वासाचे व्यायाम जे आहेत ते श्वासाचे प्रकार जे आहेत ते या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्यामध्ये प्राणायामचे प्रकार सुद्धा केलेले आहेत. या योग शिक्षक श्री गिरीश गोसावी सर यांचं मार्गदर्शन याच्यासाठी लाभलं. नेहमी योग शाळेमध्ये केला पाहिजे या संदर्भात काय संकल्पना आहे? आपल्या शाळेमध्ये, प्रत्येक शाळेमध्ये क्रीडा तासिकाला क्रीडा प्रकार जे आहेत, खेळांचे प्रकार शिकवले जातात, परंतु योगाचे प्रकार जे आहेत ते शिकवले जात नाही. मला असं वाटतं की योगाचे प्रकारसुद्धा प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवले जावे. पावसाने उसंती दिली, यामुळे पण त्याचा आज मोठा फायदा होतोय. फायदा जरी झाला पावसाची उसंतीचा, तरी सुद्धा विद्यार्थ्यांना उष्णतेचा त्रास होतो आहे आणि उष्णतेचा त्रास एवढा होतो आहे की आता साधारण 8:30 वाजल्यानंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता वाढते. त्यामुळे आपल्याला त्याचा उष्णतेचाही त्रास सहन करावा लागतो आहे. पूर्ण श्वास आत घेणार आणि त्यानंतर अनामिका आणि मध्यमा याची काही 2 बोट आहे. करंगळीचं बोट, लगतचं बोट ते म्हणजे अनामिका आणि मधलं बोट म्हणजे मध्यमा. अनामिका आणि मध्यमा याच्या साहाय्याने दुसरी नाकपुडी बंद करायची आणि तिथून श्वास सोडायचा. ज्या बाजूने ज्या नाकपुडीला आपण श्वास सोडणार त्या नाकपुडीतून श्वास. मॅडम, आंतरराष्ट्रीय योग दिन आज आहे आणि आपल्या शाळेमध्ये साजरा होतो, काय प्रतिक्रिया? मला असं सांगावं वाटतं की योग हा जो आहे ना तो भारतानेच संपूर्ण जगाला दिलेली देणगी आहे. म्हणजे आपले जे पूर्वीचे ऋषीमुनी होऊन गेले, पतंजली ऋषी असतील, याज्ञवल्क्य ऋषी असतील किंवा आमचे या माणगावचं जे आराध्य दैवत आपण समजतो श्री त्र्यंबे स्वामी महाराज, त्यांनी सुद्धा योगाचं महत्त्व आपल्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे असा हा जो योग आहे ना हा भारतीय
यांनीच सुरू केलेलं आहे आणि त्याचं महत्त्व त्याच्या प्रत्येक शारीरिक त्यांच्या जशा म्हणजे शारीरिक व्याधी जशा त्यांच्या दूर होतात तसंच आध्यात्मिक सुद्धा प्रगती होते. त्यामुळे हा जो योग दिन आहे हा संपूर्ण भारतात जसा साजरा होतो तसा आमच्या शाळेमध्ये सुद्धा श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय इथे सुद्धा हा योग दिन मोठ्या अतिशय आनंदाने उत्साहाच्या वातावरणामध्ये सुरू झालेला दिसत आहे. क्रीडा प्रकारात त्याचा सहभाग करून दररोज योग केला पाहिजे या संदर्भात काय संकल्पना आहे? जसे खेळांचे वेगवेगळे प्रकार आहेत ना तसं शरीराचं सुरक्षितता किंवा शरीराचं आपलं जे काही सगळं तापमान वगैरे सगळं आहे ते सगळं जर आपल्याला व्यवस्थित करायचं असेल, निरोगी जर आयुष्य जगायचं असेल तर योग हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यामुळे शालेय जीवनामध्ये सुद्धा या योगांचा समावेश होण्यास हरकत नाही. म्हणजे त्याचा त्या मुलांना पुढे सगळ्याच बाबतीमध्ये फायदा होईल हे निश्चितच. बुद्धिमत्ता वाढते, शारीरिक क्षमता वाढते, प्रतिभाशक्ती सुद्धा वाढते. म्हणजे सगळ्याच तुमच्या शरीरातल्या ग्रंथी विकसित होतात त्यामुळे योगाचा सगळ्यात मोठा फायदा शरीराला होतो प्रत्येक मनुष्याला. म्हणून शालेय जीवनामध्ये सुद्धा त्याचं समावेश करण्यास हरकत नाही. धन्यवाद. ही जी लय आहे ती लय बिंदू द्यायची नाही. श्वास सोडा, श्वास डाव्या उजव्या नाकपुडीतून श्वास आत घ्या, अंगठा उजव्या नाकपुडीवर ठेवा, अनामिका मध्यमा रिलॅक्स करा, सरळ घ्या आणि डाव्या नाकपुडीतून श्वास सोडा. डाव्या नाकपुडीतून श्वास आत घ्या, उजव्या नाकपुडीतून सोडा. आपले हात आपले पाय आपल्याला जड होतात, ते उचलता येत नाहीत, त्यांचं आपल्याला ओझं वाटतं, ते स्नायू आपल्याला दुखतात. मग बरेच विद्यार्थी असे झाले, असे नको, अशी ही स्थिती पाहिजे. अर्थात याच्यासाठी सरावाची आवश्यकता असते. नित्य सराव प्रत्येकाने करायचा आहे. चला 3 मिनिटापासून 5 मिनिटापर्यंत आणि 5 मिनिटापासून तुम्ही 15 मिनिटापर्यंत हा जो प्राणायाम आहे हा प्राणायाम वाढवू शकता. कोणत्याही स्थितीमध्ये, वज्रासनामध्ये, सुखासनाला खाली बसता आलं नाही, हे आसन जर घालता आलं नाही तर तो खुर्चीत बसून सुद्धा आपण हा व्यायाम करू शकतो. आणि कोणीही म्हणजे कोणत्याही आजारामध्ये हा प्राणायाम आपल्याला सहजासहजी करता येऊ शकतो. तुम्ही कुठेही असाल त्या ठिकाणी तुम्ही प्राणायाम, अनुलोम विलोम ही कृती जी आहे, हा प्राणायाम आहे, हा प्राणायाम तुम्ही करू शकता. ठीक आहे. अनुलोम विलोम प्राणायाम झालं. त्यानंतर पुढचा प्राणायाम आपण करणार आहोत तो म्हणजे भ्रामरी. एक प्राणायाम तुम्हाला मध्ये दाखवतो, उज्जयिनी प्राणायाम. म्हणजे कुंभक जी स्थिती आहे ती कुंभकाची कुंभक आपण करणार आहोत. त्यासाठी म्हणून बघा, लक्ष द्यायचंय. आपण पहिलं करणार आहोत तो पूरक, म्हणजे श्वास आतमध्ये घेणे. श्वास आतमध्ये घेत असताना पूर्ण हा जो हवा आहे ही हवा या नाकपुडीच्या भिंतीला घासून आतमध्ये घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यामुळे काय होईल, आवाज होईल. ठीक आहे. आवाज झाल्याच्या नंतर श्वास आतमध्ये घेतला की तुम्ही बंद लावायचे आहे. बंद लावणे हे म्हणजे काय, थोडक्यात तर गुदद्वार आतमध्ये ओढून घेणे आणि ही हनवटी आहे ती या ठिकाणी अशी छातीला लावणे की जेणेकरून इथला बंद हा लागेल आणि कुंभकाची स्थिती करायची. जितकं दीर्घकाळ तुम्हाला शरीरामध्ये, फुफ्फुसामध्ये श्वास रोखून ठेवता येत असेल तो प्रत्येकाने आपल्या क्षमतेनुसार श्वास रोखून ठेवायचा आहे. आणि एक वेळ अशी स्थिती येईल की तुम्हाला आता गुदमरायला लागलेला आहे की तुम्ही श्वास रोखून ठेवू शकत नाही. अशा वेळेला तुम्ही सरळ समोर मान करायची, हालचाल न इतर हालचाल न करता सरळ मान करायची आणि अनुलोम विलोम मध्ये जी स्थिती केलेली होती म्हणजे डाव्या नाकपुडीतून आपल्याला काय करायचं आहे, श्वास उश्वास करायचा आहे, म्हणजे श्वास बाहेर सोडायचा आहे. ठीक आहे. बघा मी कृती करतो त्याकडे लक्ष द्या. याला म्हणायचं उज्जयिनी प्राणायाम. एरवीच्या वेळेला सगळ्या प्राणायामामध्ये आपण पूरक आणि रेचक हेच अशा पद्धतीने केलं होतं. या ठिकाणी आपण कुंभक करणार आहोत. बघा
समजलं? पूरक, कुंभक आणि रेचक या तीनही कृती आपल्याला करायच्या आहेत. पूरक म्हणजे श्वास आत घेणे. श्वास आत घेत असताना स्वरयंत्राकडून हवा घासून आतमध्ये घ्यायची. त्याचा आवाज होतो, आवाज आलाच पाहिजे. जेवढा तुम्हाला आवाज करता येत असेल असा श्वास आत घेण्याचा तितका तुम्ही करू शकता. ठीक आहे. आणि श्वास कोंडून ठेवायचा आहे. श्वास कोंडून ठेवायचा आहे त्यावेळेला उदरद्वार आतमध्ये ओढलं असणं आवश्यक आहे. हनुवटी छातीला अशी लावायची आहे. म्हणजे या ठिकाणी आपला जो बंद आहे तो बंद, दोन्ही बंद आपले लागतील. ठीक आहे. सुरू. श्वास आत घ्या. आत घेत असताना घासून आत घ्यायचा आहे बघा. पूरक श्वास आत घेणे. सुरुवात. पूरक श्वास आत घेणे. विद्यार्थी करत नाही. बघा किती आळस आहे. सांगितलेल्या कृती आहेत या अत्यंत सोप्या सोप्या कृती आहेत, परंतु अनेक फायदे देणाऱ्या कृती आहेत. हनुवटी छातीला शेवटचा जो प्राणायाम आहे तो म्हणजे भ्रामरी. भ्रामरी म्हणजे भ्रमराप्रमाणे आपल्याला आवाज करायचा, नाद करायचा. आणि हा जो नाद असणार आहे आपल्या शरीरामध्ये असणार आहे. त्यामुळे दुसऱ्याचा आवाज करायचा नाही. आवाज आपण ऐकायचा. एकवीस जून 2023 आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. आणि आंतरराष्ट्रीय योग दिनामुळे आम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना एकत्रित घेऊन दोन्हीही शिफ्टच्या विद्यार्थ्यांना एकत्रित घेऊन आम्हाला योगा करण्याची संधी मिळाली. फार छान वाटलं. कारण एरवीच्या दिवसाला आम्ही दुपारी येतो आणि आज योग दिन सकाळचा साजरा होत असल्या कारणामुळे सगळ्या शिफ्टना आम्हाला मार्गदर्शन करायला मिळालं. त्यांच्याबरोबर या ठिकाणी योगा करायला मिळालं. त्याचबरोबर संस्था प्रतिनिधी म्हणून सन्माननीय श्री आकेरकर सर यांनीसुद्धा आपला सहभाग या ठिकाणी नोंदवला. आम्हाला हे प्रेरणादायी वाटतं आणि त्यामुळे विद्यार्थीसुद्धा उत्स्फूर्ततेने याने इथे भाग घेतला. शालेय अभ्यासक्रमामध्ये योगाभ्यास जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. कारण शालेय अभ्यासक्रम पूर्ण करत असताना अभ्यास करत असताना विद्यार्थ्याच्या शरीराची आणि मनाची जी तयारी आहे ती ह्या योगाभ्यासामध्ये किंवा प्राणायाम करून ही होत असते. आणि त्यामुळे मेंदू जर चांगला तयार असेल तरच त्या चांगल्या तयारीत मेंदूलाच अभ्यास व्यवस्थितरित्या पेलू शकतो. नाहीतर आपण बघतो आहोत की विद्यार्थी शिकतात, शाळेमध्ये येतात, परंतु अभ्यासामध्ये त्यांची गती मात्र नाही आहे. अभ्यासात लक्ष लागत नाही. तर अभ्यासात जर लक्ष लागायचं असेल तर योगाभ्यास अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. योग हा आपल्या हिंदू संस्कृतीचा ऋषीमुनी जे हजारो वर्ष जगतात त्याचं रहस्य असलेलं आणि जगातला आज सगळ्या व्यसनाने पीडित अशा प्रकारचा समाज निर्माण होतो आहे. मुलं मुली होत आहे, विद्यार्थी व्यायाम होत नाही आहे आणि त्यामुळे आज ह्या योगासनाची अत्यंत गरज आहे. मोदी साहेबांचे आपण पूर्णपणे ऋणी राहिलं पाहिजे. संपूर्ण जगामध्ये त्यांनी हा भाग प्रसार केला. आमच्यावेळी आम्ही स्काउटमध्ये ह्या शाळेत विद्यार्थी असताना
त्यानंतर शिक्षक असताना डी.पी. जोशी, आर राणे अशा प्रकारच्या लोकांनी आम्हाला स्काउट गाईडमधून माहिती दिली. आम्ही त्यातून ह्या योगासनाकडे वळलो आणि योगासन आमचे शिक्षक कॉलनी आहे, त्या शिक्षक कॉलनीमध्ये सुद्धा आम्ही अशा प्रकारे एकत्र जमून कार्यक्रम करत असतो. मी एकच म्हणेन, किती जगावं हे आपल्या हातात नाही आहे, पण कसं जगावं हे आपल्या हातात आहे. जगामध्ये ज्या वाईट प्रवृत्ती निर्माण होत आहे स्त्रियांकडे बघण्याच्या वगैरे, ह्यालासुद्धा आपलं हृदय शुद्ध होणं, आपलं मन शुद्ध होणं हे जर केलं तर हे प्रकार खूप आपोआपच कमी होते. आज तरुण पिढीला कोणत्याही प्रकारचा व्यायामाचा भाग नाही आहे. नुसतं ह्याचे व्यायाम उपयोग नाहीत तुमच्या काय म्हणतात ते आपण जिममधल्या, हे मानसिक शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या विचार निर्माण करणं, हे शारीरिक चांगल्या प्रकारचं मन स्वच्छ असणं, अशा दृष्टिकोनातून आपल्याला योगासनाची अत्यंत गरज आहे. योगासनामध्ये धार्मिक भाग आहे, सामाजिक भाग आहे, तिथे कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो, मी आज 75 वर्षाचा आहे, मी संपूर्णपणे पायी चालत आलेलो आहे आयुष्यात. वाहन कुठलंही मी वापरलं नाही, सायकल फक्त 1 वर्ष वापरली. त्यामुळे मी सगळ्यांना असं सांगेन की किती जगावं हे तुमच्या हातात नाही आहे, पण कसं जगावं हे तुमच्या हातात नक्की आहे. तुम्ही स्वतः व्यायाम करा, चालल्यामुळे आजूबाजूला जी माणसं आहेत ती भेटतात. आणि हे सगळं योग जो आहे, हे जे मोदी साहेबांनी सुरू केलेलं आहे, ते ऋषीमुनींचं ह्या सगळ्या गोष्टी आज ऋषीमुनी स्वतः आहेत आमच्याजवळ असं आम्हाला वाटतं. आणि हे सगळ्यांनी जर अंगीकारलं तर खरोखरच या जगामध्ये शांती नांदेल. विद्यार्थ्यांच्या बाबतीत तर अत्यंत आवश्यक आहे. आपली शारीरिक प्रकृती प्रत्येकाने आपण जर आम्ही शिक्षकांनी सुद्धा बघितले तर ही योग्य नाही आहे. त्याच्यामध्ये व्यायाम आपणही आवश्यक आहे. जे मन स्वच्छ असेल तर आपले विचार स्वच्छ राहतात आणि आम्ही जास्तीत जास्त जगू शकू कधीच. त्यामुळे मी या निमित्ताने सर्वांना योग करण्याचं आवाहन करतो आणि असेच कार्यक्रम शाळेमध्ये व्हावेत. आता ह्या शाळेकडे माननीय गोसावी सरने अत्यंत सुंदर प्रकारे आम्हाला कार्यक्रम करून दाखवले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग, SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. आंबोली घाटामध्ये दरड कोसळलेल्या ठिकाणापासून सावंतवाडीच्या दिशेनं सुमारे 200 मीटर अंतरावर 150 फूट खोल दरीत अज्ञात पुरुषाचा मृतदेह मंगळवारी सायंकाळी निदर्शनास आला होता. मात्र उशीर झाल्यानं तो बाहेर काढण्यात यश आलं नव्हतं. बुधवारी सकाळी आंबोली रेस्क्यू टीमच्या सहाय्यानं तो मृतदेह वर काढण्यात आला. मृतदेहाची एकूण परिस्थिती पाहता घातपात असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. हा मृतदेह सांगेली प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला असून शवविच्छेदन अहवालानंतरच मृत्यूचं खरं कारण निश्चित होणार आहे. पाहुयात कसं पत्ते झालं हे रेस्क्यू मिशन.
कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त कुडाळमध्ये सर्वपक्षीय नेते मंडळी एकाच बॅनरखाली आली होती. यावेळी भविष्यातील राजकीय गणितांबाबतचं भाष्य उपस्थित नेत्यांनी केलं. ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक आणि भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्यात राजकीय उलथापालथीवरून चांगलीच जुगलबंदी रंगली. पाहूया. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज महाविकास आघाडी म्हणून एकत्र या ठिकाणी काम करत आहोत. आज व्यासपीठावर सुद्धा महाविकास आघाडीचे सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. भविष्यातले सुद्धा काही लोक आमच्यावर असतील ते सुद्धा व्यासपीठावर आहेत आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण काम करत असताना खरं तर आज अमित सावंतांवर जबाबदारी आहे की महाविकास आघाडी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकत्र ठेवण्याची. आणि खरं तर आज सगळेच पक्ष एकत्र आलेले आहेत आणि आमच्या अमित सावंतांना जबाबदारी देण्यासाठी सुद्धा राजेंद्र सुद्धा स्वतः या ठिकाणी आले. आणि ही तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची आपण गोष्ट आहे की एखाद्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहणं, एखाद्या कार्यकर्त्याला शुभेच्छा आपण सगळे मंडळी एकत्र या ठिकाणी आलो आणि ही अशाच गोष्टी असंच राजकारण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. निवडणुकीच्या वेळी राजकारण आणि बाकीच्या वेळी एखादा कार्यकर्ता काम करत असेल, एखाद्याची व्यक्तिशा संबंध असतील तर त्याच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे आणि ते आपण निश्चितपणे जाऊया. मी आज या ठिकाणी उभा आहे तो किंवा या ठिकाणी मी आज आलोय फक्त अमितच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलोय. वैभव नाईक आता आपण सगळ्यांना बोलवलं पण आपण कुठे आहात म्हणजे आता नक्की आपली परिस्थिती पुढे काय आहे हे आपल्या सगळ्यांना आता कारण काल सर्वे आला. मी ह्या विषयात येणार नव्हतो कारण आपण एखादा कार्यक्रम एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने जायला पाहिजे, परंतु काल एक सर्वे आला त्या सर्वेमध्ये काय झाले ते आपण बघितलंय. तेव्हा आज परिस्थिती अशी आहे की आता इथे कोण आहे आणि कुठे कोण जाईल हे सांगणं कठीण आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष हा या जिल्ह्यातलाच नाही तर राज्यातलाच नाही तर देशातला जगातला मोठा पक्ष आहे आणि म्हणून सगळेजण आपण माझ्या पक्षातर्फे माझ्या महाशक्ती माझ्या फॅमिलीतर्फे मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी मनापासून मी अमितला शुभेच्छा देतो. त्याच्या मनोकामना म्हणजे त्याच्या राजकीय ज्या इच्छाशक्ती असतील पण जोपर्यंत वैभव आहे तोपर्यंत पूर्ण होणार नाही. लक्षात घ्या कारण एक मतदारसंघ एक आहे त्या मतदारसंघ तरी वाढायला पाहिजे असं काहीतरी करायला पाहिजे आपल्याला. सावंतवाडी त्यामुळे त्याने सावंतवाडी देऊ दे माझी इच्छा आहे सावंतवाडी. त्यामुळे हाल काय होणार नाही काळजी करू नको. आपण सगळ्यांचा बंदोबस्त व्यवस्थित करू आपण सगळ्यांनी मिळून काय काळजी करण्याचं कारण नाही अजिबात. काय त्यांना शिक्षण देत राहू देत आपण तसं एकदम चांगलं काम करू. काय काळजी करू नका एकदम कार्यक्रम एकदम चांगला करू. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स लेडीज अँड मेन्स गारमेंट वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स आदित्य बिझनेस सेंटर गांधी चौक सावंतवाडी. कुडाळ येथील राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांच्या वाढदिवस कार्यक्रमात सावंतवाडी विधानसभेची अधिक चर्चा पाहायला मिळाली. भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेलींनी कुडाळसाठी अमित सामंतांना शुभेच्छा देताना सावंतवाडीत सगळे मिळून कार्यक्रम करू, त्यांना शिक्षण देत राहू देत असं विधान केलंय. राजकारणाच्या पलीकडे सुद्धा काही गोष्टी असतात आणि म्हणून
अमित हा एक आगळा वेगळा या ठिकाणी कार्यकर्ता आहे आणि त्यांनी सगळ्यांना बरोबर घेऊन या जिल्ह्यात अनेक वेळा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम केलं आणि म्हणूनच मी आज या ठिकाणी उभा आहे तो किंवा या ठिकाणी मी आज आलोय फक्त अमितच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलोय. आज अनेक कार्यक्रम आता सुद्धा 11:30 वाजता कार्यक्रम या ठिकाणी होता पण मी तिकडे हजेरी लावून त्या ठिकाणी आलो. अमितने या ठिकाणी अशाच प्रकारची प्रगती पुढच्या काळात या ठिकाणी करू देत. वैभव नाईक आता आपण सगळ्यांना बोलवलं पण आपण कुठे आहात म्हणजे आता नक्की आपली परिस्थिती पुढे काय आहे हे आपल्या सगळ्यांना आता कारण काल सर्वे आला मी ह्या विषयात येणार नव्हतो कारण आपण एखादा कार्यक्रम एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने जायला पाहिजे परंतु काल एक सर्वे आला त्या सर्वेमध्ये काय झाले ते आपण बघितलंय. तेव्हा आज परिस्थिती अशी आहे की आता इथे कोण आहे आणि कुठे कोण जाईल हे सांगणं कठीण आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष हा या जिल्ह्यातलाच नाही तर राज्यातलाच नाही तर देशातला जगातला मोठा पक्ष आहे आणि म्हणून सगळेजण आपण माझ्या पक्षातर्फे माझ्या महाशक्ती माझ्या फॅमिलीतर्फे मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी मनापासून मी अमितला शुभेच्छा देतो. त्याच्या मनोकामना म्हणजे त्याच्या राजकीय ज्या इच्छाशक्ती असतील पण जोपर्यंत वैभव आहे तोपर्यंत पूर्ण होणार नाही. लक्षात घ्या कारण एक मतदारसंघ एक आहे त्या मतदारसंघ तरी वाढायला पाहिजे असं काहीतरी करायला पाहिजे आपल्याला. सावंतवाडी त्यामुळे त्याने सावंतवाडी देऊ देत माझी इच्छा आहे सावंतवाडी त्यामुळे हाल काय होणार नाही काळजी करू नको. आपण सगळ्यांचा बंदोबस्त व्यवस्थित करू आपण सगळ्यांनी काय काळजी करण्याचं कारण नाही अजिबात. काय त्यांना शिक्षण देत राहू देत आपण तसं एकदम चांगलं काम करू काय काय काळजी करू नका एकदम कार्यक्रम एकदम चांगला करू. अर्चना त्यांचा करायचा त्यामुळे आम्ही सामान्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक प्रापंचिक राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा शुभरत्न केंद्र AH मोतीवाला नेहरू चौक महाराष्ट्र बँकेसमोर निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. राजकारणात कोण कधी कुठे जाईल हे सांगता येत नाही. या राजन तेलींच्या मताशी मी सहमत आहे पण पुढचा सावंतवाडीचा आमदार हा याच व्यासपीठावरचा असणार. कोण असणार कुठल्या पक्षाचा असणार ते आता सांगता येणार नाही पण सावंतवाडीचा भावी आमदार राष्ट्रवादीच्या व्यासपीठावरचाच असणार असं वक्तव्य राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी केलंय. आज या माझ्या वाढदिवसानिमित्त या व्यासपीठावर उपस्थित असलेले कुडाळ नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष मंदार शिरसाट, कुडाळ तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष श्रीराम शिरसाट, माझ्या छोट्या बहिणीसारख्या असलेल्या आणि आज आमचा 21 जूनला फार मोठा कार्यक्रम शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत मुंबईला आहे. आम्ही सगळ्यांनी तिकडे उपस्थित राहणं अत्यंत गरजेचं होतं. त्यांनी विमानाचं तिकीट सुद्धा काढलेलं होतं पण ते त्यांना कॅन्सल करायला लावलं आम्ही आग्रहाने. आणि केवळ या कार्यक्रमाला माझ्यासाठी उपस्थित राहिलेल्या अर्चनाताई घारे, माझे मित्र शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी पडते साहेब, केवळ माझ्या प्रेमासाठी पक्षीय सर्व बाजूला ठेवून वेळात वेळ काढून इथे उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजनजी तेली, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलेले आहोत युवक काँग्रेस पासून ते वैभवजी नाईक, कायम कधीही हाक मारले आणि धावून आले नाहीत असं होणारच नाही असे आमचे अनेक वर्षांचे मित्र संदेशी पारकर, माझे मित्र अमरसिंग सावंत, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष इर्शादभाई शेख, कुडाळ नगरपालिकेच्या नगराध्यक्षा खटावकर मॅडम,
राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व तालुका अध्यक्ष, माझे मित्र काँग्रेसचे किंग मेकर अभय शिरसाट, लगेच आश्चर्याने त्यांच्याकडे बघणारे बिट्टू तेली, मननभाई पिळणकर, एम.के. गावडे साहेब, कुडाळ शहराच्या माजी नगराध्यक्ष आफरीनताई करोल, प्रज्ञाताई परब, संतोष अतुल मंगे, कुडाळ नगर पंचायतीचे सर्व नगरसेवक, जिल्हा बँकेचे संचालक आत्माराम ओटवणेकर, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी. आताच माझ्यापूर्वी राजनभाईंनी भाषण केलं की कधी कोण, माझे मित्र परशुराम उपारकर साहेब आता इथे आलेले आहेत मनसेचे, त्यांचं सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं खरं वैशिष्ट्य आहे की खुर्ची कोण सोडायला बघत नाही, पण खुर्ची सोडून दुसऱ्या पक्षाच्या परंपरागत विरोधक असले तरी खुर्ची सोडून दुसऱ्याला खुर्ची देण्याचं सौजन्य फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकारणात आणि ते सगळं कंट्रोल दाखवलं जातं हे मला बरं वाटतं. आताच उपस्थित राहिलेले माझे खूप जवळचे मित्र, माझे आमदार परशुरामजी उपरकर, या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ते इथे शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आताच राजन तेली साहेबांनी सांगितलं की कधी कोण कुठे जाईल काही सांगू शकत नाही. या मताशी मी पूर्ण सहमत आहे की कधी कोण कुठे जाईल सांगू शकत नाही, कारण सकाळचा माणूस संध्याकाळी कुठल्या पक्षात असतो हेच आपल्याला बरेच वेळा कळत नाही. पण एवढं मात्र नक्की सांगतो की पुढचा सावंतवाडीचा आमदार या व्यासपीठावरच असणार, एवढं मात्र मी नक्की सांगतो. मग कुठल्या पक्षाचा असेल, कोण असेल हे आता नाही सांगू शकत. उपरकर साहेब तुम्ही सुद्धा आता आलाय, त्याच्यामुळे सगळेजण त्याच्यात आले, पण सावंतवाडीचा आमदार या व्यासपीठावरच पुढच्या वर्षी असणार आणि 21 जूनच्या दिवशी पण इकडे असणार, थोडीच तुम्हाला खात्री देतो. आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी आपण प्रयत्न केला पाहिजे. हे आताच राजन तेलीने सांगितलं. या मताशी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नक्कीच सहमत आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे शिक्षणाचा कोणाला काय घोळ घालायचा तो घालू दे, आपण आपलं काम करत राहायचंय. तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली का होईना पण आम्ही काम करायला तयार आहोत. पण सावंतवाडीचा आमदार या व्यासपीठावरचा असला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. तर आता वैभव नाईक साहेबांनी सुद्धा बऱ्याच गोष्टी सांगितल्या. आम्ही गेले अनेक वर्ष काम करतोय, पण कधीही मला असं वाटतं की राजकारण म्हणून राजकारण मी कधीच केलं नाही, किंवा कुठल्याशी वैयक्तिक शत्रुत्व किंवा मनात काहीतरी ठेवून आजपर्यंत कधी कोणाशी आम्ही वागलो नाही. कारण आम्हाला माझा जो हेतू होता तो कुठूनही एक समाजकारण करायचा, पक्षाला तळागाळापर्यंत न्यायचा, याच्यासाठी जे काही लागेल त्या प्रकारचं सर्व काही आम्ही करत आलो आणि याच्या पुढे आम्ही त्या प्रकारचंच कार्य करत राहणार आहोत. आताच बऱ्याच लोकांना उशीर झाल्यामुळे जायचं आहे. उपरकर साहेब सो आताच आलेले आहेत, तर जास्ती मी काही बोलणार नाही. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात याच्याबद्दल सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या शुभेच्छांचा मनपूर्वक स्वीकार करतो आणि आपले आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्यावर राहोत अशीच इच्छा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. सर्व पक्ष नेते मंडळींनी एकाच व्यासपीठावर उपस्थित राहत अमित सामंत यांना वाढदिनी शुभेच्छा दिल्यात. राजकारणाच्या आखाड्यात एरवी दररोज भिडणाऱ्या नेत्यांमधली मैत्री या निमित्तानं पाहायला मिळाली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांचा वाढदिवस कुडाळ इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व पक्षीय नेते मंडळींनी एकाच व्यासपीठावर उपस्थित राहत अमित सामंत यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. प्रतिस्पर्धी असणाऱ्या भाजप, मनसेसह मित्रपक्ष, शिवसेना, ठाकरे गट, काँग्रेसच्या नेत्यांनी यावेळी उपस्थिती दर्शवली होती. सर्व पक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत केक कापून अमित सामंत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. यावेळी त्यांना भविष्यातील राजकीय वाटचालीकरिता देखील शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक, भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली, राष्ट्रवादीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब, माजी आमदार परशुराम उपरकर, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय पडते, संदेश पारकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, अमरसेन सावंत, अभय शिरसाट, कुडाळ नगराध्यक्षा अक्षता खटावकर यांच्यासह सर्व पक्ष नेते मंडळींनी, राष्ट्रवादीचे जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अमित सामंत प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल ही त्यांच्या पाठीशी आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी
फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा. शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी भाजपवर पलटवार केलाय. आधी स्वतःचं घर मजबूत करा, नंतर दुसऱ्याच्या घरात डोकावून बघा, असा सल्ला खोबरेकर यांनी दिलाय. भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी, तालुका प्रमुख असतील, अन्य कोणी असतील, हे बाहेरून आलेल्या आपले जे कोण निरीक्षक वगैरे असतील, यांना काहीतरी इथे काहीतरी वैभव नाईकांवर टीका करायची, दाखवायचं, यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. आणि खोटं, जेवढं खोटं सांगायचं तेवढं त्यांना सांगायचं, प्रेस घ्यायच्या, त्यावेळी वातावरण करायचं. हे आजपर्यंत त्यांचा खोटारडेपणा अशाच पद्धतीने चालू राहिलेला आहे. खरं तोक्ते वादळाच्या वेळी स्वतः उद्धवजींनी या ठिकाणी सांगितलं होतं की या कोकण किनारपट्टीवर निवारा शेड असतील, जे ज्यावेळी वादळाची परिस्थिती येईल त्या वादळ परिस्थितीसाठी लोकांना स्थलांतरित करण्यासाठी झालं तर त्या ठिकाणी निवारा शेड बांधावी, जेणेकरून त्यांची गैरसोय होणार नाही. संपूर्ण कोकण किनारपट्टीवरील या वादळ सदृश परिस्थितीत पहिल्यांदा हानी होत असेल तर ती त्या ठिकाणी वीज वितरणाची आहे. आणि त्यामुळे भूमिगत विद्युत वाहिन्या करण्यासाठी पहिलं पाऊल या ठिकाणी निश्चितपणे शिवसेनेच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी टाकण्यात आलं. तशा पद्धतीचा आराखडासुद्धा तयार करण्यात आला. येत्या काही दिवसात या संपूर्ण निधीचं, जो काही निधी मंजूर झाला आहे त्या निधीचं टेंडरसुद्धा होईल. टेंडर प्रोसेस चालू आहे. परंतु यात आघाडी सरकारच्या काळामध्ये सुरू केलेलं काम नेहमी काहीतरी आपण केल्याचं सांगायचं. आता आपली सत्ता आहे, आपला मुख्यमंत्री आहे, त्यामुळे जे आघाडी सरकारच्या काळामध्ये घेतलेले निर्णय असतील, आघाडी सरकारच्या काळात घेतलेलं काम असेल, याच्यावर आपला दावा सांगायचा आणि जनतेमध्ये खोटं काहीतरी पसरवायचं, हे काम आज भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी करत आहेत. यापूर्वीसुद्धा या किनारपट्टी भागातील खंडित होणारा वीज पुरवठा, म्हणजे तोंडवळी तहसील गाव असेल, हा सुद्धा किनारपट्टीचा गाव आहे. या ठिकाणी चांदा ते बांधा या योजनेअंतर्गत त्या ठिकाणी सुद्धा भूमिगत विद्युत लाईन या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी त्यांचे आरोप आहेत. धोंडे चिंदरकर यांनी तोंडवळी तहसीलमध्ये जाऊन पाहावं. त्यांच्या शेजारचा गाव आहे, या ठिकाणी भूमिगत विद्युत वाहिनी टाकून त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आज काही व्यापारी वर्ग आमदारांवर टीका करतायत. सध्या कुठच्या पदावर काय आहे ते आम्हाला माहिती नाही, परंतु या संपूर्ण बाजारपेठेतून भूमिगत विद्युत वाहिनी जाणार होती. सुमारे 5 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर होते. एक व्यापारी संघातला कोणीतरी पुढाकार घ्यायला हवं होतं. विद्युत वाहिनी त्या ठिकाणी पूर्ण करून घ्यायला पाहिजे होती. त्या ठिकाणी असणारी रोहित्र यंत्र बसवण्यासाठी जागा दिली पाहिजे होती. हे काही न करता देवबागमध्ये नंतर जा तुम्ही, परंतु तुमच्या व्यापारी क्षेत्रामधील जे काही विद्युत वाहिन्यांचं जाळं होतं हे काढण्याचं काम सन्माननीय आमदार वैभवजी नाईक यांनी केलं होतं. त्यावेळी सुमारे 5 कोटी रुपये या भूमिगत विद्युत लाईनीसाठी मंजूर केले होते. परंतु त्या ठिकाणी बसणारी रोहित्र यंत्र असतील, हे बसवण्यासाठी जागा उपलब्ध झाली नाही. त्यामुळे ते पैसेसुद्धा या ठिकाणी माघारी गेले. हे तुम्हाला व्यापारी असून सुद्धा कळत नसेल तर माहितीच्या अधिकारात तुम्हाला माहिती मागण्याची सवय आहे. त्यामुळे निश्चितपणे त्याची माहिती तुम्ही घ्यावी आणि त्यावेळी तुम्हाला समजेल की वैभवजी नाईक साहेबांनी या ठिकाणी काय केलं. आज देवबाग तारकर्ली वायरी गाव असेल, आज वाढतं पर्यटन आहे, या ठिकाणी वाढीव वीज लागणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील आहोत. आज महाविकास आघाडीमध्ये सुरू झालेल्या सिंधुरत्न योजनेअंतर्गत जास्तीत जास्त रोहित्र यंत्र बसवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून आमदार साहेबांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितपणे हा कमी दाबाचा जो काही प्रश्न आहे हा निश्चितपणे मार्गी लागेल. खरं तर 1 वर्ष होऊन गेलं. तुम्ही जर खरंच देवबाग तारकर्ली यामध्ये मला पुळका असता तर त्या 1 वर्षामध्ये तुमचे पालकमंत्री आहेत,
तुमचे मंत्री आहेत. या ठिकाणी देवबाग गावाला जास्तीत जास्त रोहित्र यंत्र पुरवण्याचं काम हे तुमच्या हातून घडलं असतं. त्या ठिकाणी वीज पुरवठा करण्याचं काम निश्चितपणे घडलं असतं. परंतु ज्यावेळी ग्रामस्थांचा उद्रेक झाला, आम्ही ग्रामस्थांची भूमिका कोणतीही चुकीची म्हणणार नाही. या ठिकाणी रोज त्यांना होणारा त्रास आणि त्याच्यातून घडलेली ती एक प्रतिक्रिया, त्यांच्यावर दाखल झालेले गुन्हे असतील, या संपूर्ण ग्रामस्थांच्या पाठीशी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, त्यांच्यासोबत आहोत. जे जे काही प्रश्न असतील ते निश्चितपणे मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आज युती जेव्हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी 3 रोहित्र यंत्र बसवण्यासाठी निधी मंजूर केला होता. परंतु देवबाग गावामध्ये जागेअभावी या ठिकाणी ती रोहित्र यंत्र बसवू शकलो नाही. आज मोबार इथला ट्रान्सफॉर्मर असेल, हा आमदार साहेबांच्याच प्रयत्नाने झालेला आहे. आज मोबार येथील वाढीव ट्रान्सफॉर्मरमध्ये चेंजेस करण्याचे जे काही प्रयत्न आहेत ते निश्चितपणे येणाऱ्या काळात सुद्धा देवबाग तारकर्ली या गावासाठी चांगल्या वीज पुरवठा करण्याचं काम या ठिकाणी निश्चितपणे आम्ही करणार आहोत. परंतु तुम्ही खोटे कसे आहात, तर आज तुम्हाला 1 वर्ष पूर्ती होत आहे. मला वाटतं गेल्या वर्षी या ठिकाणी तुम्ही निश्चितपणे सन्माननीय तुमचे केंद्रीय मंत्री नारायणजी राणे यांना घेऊन आलात. त्या देवबागमध्ये त्यांच्यासाठी छामियाना उभारलात आणि या छामियाना उभारून फक्त वैभव नाईकांवर टीका करण्याचं काम या ठिकाणी तुम्ही केलात. खासदार विनायक राऊत साहेबांवर टीका करण्याचं काम तुम्ही केलात. परंतु गेल्या वर्षी उद्घाटन केलेल्या तुम्ही नारळ फोडलात, तो नारळ या ठिकाणी खुसका निघाला असं या ठिकाणी निश्चितपणे म्हणावं लागेल. आणि माझा त्यांना प्रश्न आहे की या फसवेगिरीरित्या अजूनही एकही दगड न पडल्यामुळे तुम्ही सन्माननीय नारायणराव राणे यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करणार का? पोलीस स्टेशनाबाहेर त्यांच्या देवबाग ग्रामस्थांसोबत त्यांच्यावर आंदोलन करणार का? हा माझा त्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना प्रश्न आहे. या उलट देवबाग तारकर्ली गावाचा पाण्याचा प्रश्न होता. या ठिकाणी आघाडी सरकार असताना निश्चितपणे सुमारे 8 कोटी रुपये खर्चून त्या ठिकाणी नळ पाणी योजनेचं काम आज चालू आहे. येत्या काही दिवसात ते पूर्णत्वास पण येईल. या ठिकाणी जो रस्ता खड्डेमय झाला होता, आज तुम्ही बघाल तर संपूर्ण रस्त्या त्या ठिकाणी सुस्थितीत केलेला आहे. रान नाल्याच्या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत होतं, अरुंद पूल होतं. आज जवळजवळ 1.25 कोटी रुपये खर्चून त्या ठिकाणी तो पूलसुद्धा पूर्ण झालेला आहे. अशी अनेक कामं देवबाग तारकर्ली वायरी या गावासाठी निश्चितपणे मी जिल्हा परिषद सदस्य असताना आणि महाविकास आघाडीच्या काळामध्ये निश्चितपणे आम्ही केलेली आहे. त्यामुळे कुणाच्याही सर्टिफिकेटची आम्हाला गरज नाही. आणि शिक्षणाच्या गोष्टीवर बोलायचं तर शैक्षणिक गोष्टीत तुमचा शिक्षण मंत्री आहे, तुमच्या सरकारचा शिक्षण मंत्री आहे. आणि तुमचा शिक्षण मंत्री असताना सिंधुदुर्गातल्या शाळा 121 शाळांवर शिक्षक नसण्याची वेळ येणं हे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दुर्भाग्य आहे. त्यामुळे कुठे कोणतं आंदोलन करावं, या जिल्ह्यातील शिक्षण मंत्री असेल तर या जिल्ह्यात आंदोलन झालं पाहिजे. एवढे जर अक्कल या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना नसेल तर निश्चितपणे त्यांनी यापुढे आमदारांवर टीका करू नये. हे निश्चितपणे आमदार साहेबांना माहिती आहे. त्या आयुधाच्या माध्यमातून या किनारपट्टीच्या पारंपरिक मच्छीमारांचा प्रश्न असेल, यातल्या वाळू व्यावसायिकांचा प्रश्न असेल, चिरेखनी व्यावसायिकांचा प्रश्न असेल, आंबा व्यावसायिकांचा प्रश्न असेल, वेळोवेळी विधानसभेमध्ये लावून धरून निश्चितपणे त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम, इथल्या किल्ला रहिवासी संघाचा सुद्धा प्रश्न असेल, घोड्यांचा, त्यांच्या तिकीट दरवाढीचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न आमदार साहेबांच्या माध्यमातूनच अनेक प्रश्न आज मार्गी लागलेले आहेत. त्यामुळे कोणती आयुधं कुठे वापरायची हे ज्यांनी अजूनपर्यंत कुठे पाऊल ठेवलं नाही त्यांनी आम्हाला शिकवू नये असा सल्ला या ठिकाणी निश्चितपणे आम्ही त्यांना देतो. आज किनारपट्टी भागात सुद्धा
आज देवबागचा खाडी किनाऱ्याचा सुद्धा जो भाग आहे त्यासाठी सुद्धा सुमारे 8 कोटी रुपये या ठिकाणी आपण महाविकास आघाडीच्या काळामध्ये मंजूर केलेले आहेत. आज अनेक महाविकास आघाडीमध्ये मंजूर झालेल्या कामे या ठिकाणी हे सरकार स्थगिती देण्याचं काम करते. परंतु अशा ठिकाणा घाबरून आम्ही थांबणार नाही. कालच झालेल्या वर्धापन दिनानिमित्त जो पक्षप्रमुखांनी आदेश दिला आहे की या ठिकाणी सर्वसामान्यांसाठी तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, सर्वसामान्यांचे प्रश्न या ठिकाणी निश्चितपणे तडीच न्यावे लागतील आणि प्रसंगी ज्याप्रमाणे बाळासाहेबांचे आदेश असायचे त्या पद्धतीचे आदेश भविष्यकाळात तुम्हाला मिळतील. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या जनतेची सेवा करत राहा. जनता तुमच्या पाठीशी ठामपणे उभी राहील हा बोध कालच्या या विराट सभेतून या ठिकाणी आम्हाला देण्यात आला आहे. त्यामुळे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांचे विचार ऐकून उद्धव साहेबांच्या विचाराने या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये घोडदौड करतील आणि त्यामुळे भाजपची झोप या ठिकाणी उडालेली आहे. आणि या उडालेल्या झोपेमध्येच काल काही जणांना त्यांच्या जिल्हाध्यक्षांनी टोले पण लावले की प्रथमतः तुम्ही तुमच्या घरातील भांडणं मिटवा आणि तदनंतर या ठिकाणी दुसऱ्याच्या घरात डोकावून पहा. तुमच्याच जिल्हाध्यक्ष येत आहेत आणि सांगतायत की हातात हात घालून काम करा. म्हणजे आज तुमच्या हातात हात नाही आहेत, त्यामुळे तुमच्या घरातले हात आधी मजबूत करा आणि नंतर आमच्या घरामध्ये पहा. एवढा सल्ला या ठिकाणी मी देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही देवबाग विजेच्या समस्या असतील, अन्य समस्या असतील, या सोडवण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. आणि भक्कमपणे या ठिकाणी जे काही ग्रामस्थांवर केसेस पडलेले आहेत, आमच्या सरपंचांवर केसेस पडलेले आहेत, त्यांच्या पाठीशी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही त्यांच्या पाठीशी आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आंबोलीतील 150 फूट खोल दरीत आढळलेला मृतदेह काढला बाहेर. योग दिन उत्साहात. आणि वाढदिवस राष्ट्रवादीच्या सामंतांचा, जुगलबंदी वैभव नाईक राजन तेलींची. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.